अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। किरण उर्फ भैया सामंत यांना आज उमेदवारी मिळेल असा विश्वास संजय आंग्रे यांनी व्यक्त केला आहे। सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा अजूनही उमेदवार घोषित होत नाही आहे। शिवसेनेकडून किरण सामंत यांचं नाव पुढे येत आहे, तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नाव भाजपकडून आग्रही घेतलं जात आहे। आज शिवसेनेच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्यांच्याकडून सांगितलं की आम्हालाच उमेदवारी मिळेल असंही सांगितलं जातं आणि युतीकडून जर समजा जो कोणी उमेदवार देण्यात येईल त्यांना आम्ही निवडून देऊ असं देखील सांगितलं जात आहे। जिल्हाध्यक्ष संजय आग्रे आपल्यासोबत आहेत। संजय आग्रे साहेब, 4 दिवसापूर्वी महायुतीचं कार्यालयाचं उद्घाटन झालं, तिथे तुम्ही उपस्थित होता। राणेंनी सांगितलेलं आहे की आपल्याला उमेदवारी मिळेल असं देखील सांगितलेलं आहे। काय सांगाल एकंदरीत तुम्ही संदर्भात? जसं राणेसाहेब म्हणतात की मला आपल्याला उमेदवारी मिळेल, तसं आम्ही आमच्या याच्या मतावर ठाम आहोत की आम्हाला 100% शिवसेनेच्या धनुष्यबाणावर किरण उर्फ भैया सामंत यांनाच उमेदवारी मिळेल। ह्या मतावर आम्ही वरिष्ठ आणि आमचे सर्व कार्यकर्ते आजपर्यंत ठाम आहोत। कार्यालयाचं उद्घाटन त्यांच्या करण्यात आलेलं आहे। तुमच्याकडे देखील कार्यालय सुरुवातीचं हालचाली सुरू आहे। उद्या आमच्या महायुतीचं कार्यालय ओपनिंग होणार आहे। काल त्यांचंही भाजपचं असं नाही, महायुतीचंच कार्यालय त्यांनी उद्घाटन केलं। त्या उद्घाटनाला आम्ही सर्व पदाधिकारी, आमचे पदाधिकारी गेलो होतो। भाजपच्याच कार्यालयाचं उद्घाटन केलं असं म्हणताय, पण तिथे सर्व तुम्ही सगळे नेते होता, पदाधिकारी होता, तिथे चिन्ह देखील आहे सर्व, त्याबद्दल? ते महायुतीचं कार्यालय आहे, भाजपचं असं नाही आहे। हे आम्ही उद्या मंडप वगैरे घालणार तो, पण महायुतीचंच कार्यालय असणार आहे, शिवसेनेचं असं नाही। समजा उमेदवारी सामंत यांना मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढतील? अपक्ष राहण्याचा प्रश्नच येत नाही। हा आपला शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे। शिवसेनेचा इथला मतदारांचा आणि सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा नाळ जुळलेली आहे। त्याच्यामुळे आमची आग्रही आजही मागणी आहे की हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळावा। जर महायुतीने राणे उमेदवार असतील तर त्यावेळी तुमची काय? जो महायुतीचा उमेदवार असेल त्याचं आम्ही काम करणार। निश्चितच। महिला जिल्हाध्यक्ष आहेत। मॅडम, तुम्ही देखील आता कार्यकर्त्यांशी संवाद साधता, कार्यकर्ते मागणी करत आहेत की आपल्याला उमेदवारी लवकरात लवकर मिळावी, जाहीर व्हावी, काय सांगाल कार्यकर्ते? सगळ्याच कार्यकर्त्यांची आग्रही मागणी आहे की आम्हाला आमच्या पक्षाचा उमेदवार मिळावा आणि भैयासाहेबांचं नाव तर बहुचर्चेत आहे आणि त्यासाठी आमचीही आग्रहाची मागणी आहे की आम्हाला आमच्या पक्षाचाच उमेदवार मिळावा। तरीसुद्धा जर युतीने जो उमेदवार दिला तर त्याच्याशी वरिष्ठांच्या सांगण्यानुसार आम्हाला त्यांना मतदान करायचंच आहे आणि त्यांचा प्रचारही करायचा आहे। राहिली गोष्ट ह्याची युतीच्या मंडपाची किंवा काय, म्हणजे प्रत्येकाला आपलं घर हवं असतं, त्यानुसार जरी तिथे भाजपचं असेल आणि युतीचं असेल तरी त्यांचं ते हक्काचं स्थान आहे। तसंच आमच्या शाखेच्या समोर जो मंडप असेल ते आमचं हक्काचं स्थान आहे। तिथे भाजप सेना असा दुजाभाव जरी नसणार आहे, ज्यांना असेल त्यांनी तिथे प्रत्येक मंडपामध्ये युतीतूनच बसायचं उठायचं आहे, पण प्रत्येकाला आपलं हक्काचं स्थान हवं म्हणून त्या ठिकाणी असे मंडप उभारले जातील। निश्चितच जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे जो उमेदवार महायुतीने असेल त्याला आम्ही निवडून आणू। कार्यालय कोणतंही असो, पण आमच्या हक्काचं आम्हाला स्थान पाहिजे बसण्यासाठी, त्यासाठी आपण तिथे कार्यालयाचं नियोजन करा। पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभामध्ये कोण उमेदवार असणार याचीच चर्चा आहे आणि अजून गेले 8 दिवस हीच चर्चा आहे। हा तिढा काही अजून सुटत नाही आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा तिढा सुटणे गरजेचं आहे, कारण अवघे काही दिवस आता मतदानाला राहिलेत आणि अजून प्रचाराला सुरुवात महायुतीने केलेली आहे, पण उमेदवार कोण हे निश्चित होत नाही आहे। त्यामुळे लवकरात लवकर हा तिढा सुटावा अशीच आता कार्यकर्त्यांची भावना आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।